रे देवा, आयुष्याचं नुसतं कंटाळूला कधी दिवस बदलतलेत काय माहिती. काय हो काय गो? लग्नाच्या आधी काय सांगलेलास आमच्याकडे इतको पैसो हा की 7 पिढी वसान खाती. हं? गो रेखतय कितें झाला काय? काय झाला का काय झाला मग ह्या काय तो पैसो. पैसो? गो तो 7 पिढ्यांनी सरवलेली. ही माझी 8वी पिढी आहे. काय रे देवा, आयुष्याचं नुसतं कंटाळूला कधी दिवस बदलतलेत काय माहिती. काय हो हं? काय गो? लग्नाच्या आधी काय सांगलेलास आमच्याकडे इतको पैसो हा की 7 पिढी वसान खाती. हं? गो रेखतय कितें झाला काय? काय झाला का काय झाला मग ह्या काय तो पैसो. पैसो? गो तो 7 पिढ्यांनी सरवलेली. ही माझी 8वी पिढी आहे.